बाबा एवढी मोठी मला 1500 रुपये. आज मार्केट स्वस्त वाटतं. 1500ला 12, 800ला 12 सुरमई आहे. पूर्ण कोलबीचा ढिगारा लागला. 1200 रुपयाला 6 सुरमई आहेत. 1200ला 2000ला 2 कोडी, 25ला 2 कोडी, 25ला 1200 बाबा थोडं स्वस्त आहे ना. 1000ला हे 1000 रुपये. 1200ला वेल तर 1500 आहे. 500 रुपये मांदिली गेले. बारकी कावली पण आहेत, रावस आहे, सोलट आहे, मांदिली आहे. 1200 रुपयाला 2 मोठ्या सुरमई आहे. आज गर्दी कमी आहे ना, ते इथे ना चालण्याची पण जागा नसते. 200 रुपयाला एक आणि 500 रुपयाला पूर्ण. स्वस्त